धर्मांतराचा हा विषय गंभीर आहे असं गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया दिली आहे। या प्रकरणाची आता कसून चौकशी सुरू असल्याचं महाजन म्हणालेत आणि या प्रकरणाची व्याप्ती वाढण्याची सुद्धा त्यांनी शक्यता व्यक्त केली आहे। पीडितांनी तक्रार करण्यासाठी पुढे यावं, तरुणींचंही धर्मांतर करण्यात आलेलं असल्याचं महाजन यांनी म्हटलंय आणि SIT कडून सखोल तपास सुरू आहे असं महाजन यांनी माहिती दिली आहे। मला वाटतं पुढच्या काळामध्ये सुद्धा अजून काही लोक यामध्ये निष्पन्न होतील आणि मी तर CPंना बोललेलो आहे, त्यांना म्हणालेलो आहे, मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सूचना दिलेल्या आहेत की आजूबाजूला काही कंपन्या आहेत त्या ठिकाणी अशा प्रकार होण्याची शक्यता आहे आणि म्हणून मला वाटतं तिथेही चौकशी करावी, अन्यथा जे पीडित असेल त्यांनी पुढे यावं, त्यांचं नाव गुप्त ठेवण्यात येईल, त्यांनी सुद्धा पुढे जर तक्रार केली तर मला वाटतं या संदर्भामध्ये अतिशय गांभीर्याने हा विषय घेऊन जे दोषी आहेत त्यांच्यावर अतिशय कठोर कारवाई, ते कठोर म्हणजे या पुढच्या काळामध्ये अशी कोणी हिंमत करणार नाही अशी कारवाई त्यांच्यावर केली जाईल।